नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा आहे यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण चटपटीत असं वांग्याचं भरीत बनवतोय। त्यासाठी पहा, आपण इथे या प्रकारचं मोठं वांग घेतलेलं आहे। 2 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। खूप छान लागतं भरीत। आता आपण सर्वात आधी याला थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे छान आपलं वांग भाजलं जाईल। हे पहा, या पद्धतीने आता आपण ह्याला भाजून घेऊया। वांग भाजण्यासाठी बघा, आपण गॅस चालू केला आहे आणि त्यावरती अशी जाळी ठेवलेली आहे। आता त्या जाळीवरती आपण वांग ठेवूया आणि छान सर्व बाजूने फिरवून फिरवून भाजून घेऊया। गॅस आपल्याला स्लो ठेवायचा आहे। स्लो ठेवला तर आतपर्यंत वांग आपलं छान भाजलं जाईल। हे पहा, या पद्धतीने आपण वांग फिरवून फिरवून सर्वीकडनं छान भाजून घेऊया। अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते। या पद्धतीने तुम्ही वांग्याचं भरीत बनवून पहा। या ठिकाणी आपलं वांग छान भाजलं गेलेलं आहे। हे पहा, त्याची सालं अलगद निघतायत। आता आपण गॅस बंद करूया। आता भरीत बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया। इथे आपण 3 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे। इथे आपण 4-5 लसणीच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहे। एक मोठा आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतलेला आहे। इथे आपण 4 हिरव्या मिरच्या घेतल्या तिखट। इथे आपण शेंगदाणे घेतलेले आहे, अर्धी वाटीपेक्षा जरा जास्त। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा। चला मग आता शेंगदाणे आपण भाजून घेऊया। शेंगदाणे भाजण्यासाठी आपण कढई गरम करून घेतले, त्यामध्ये शेंगदाणे घालूया आणि फिरवून फिरवून त्याला छान भाजून घेऊया। अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते। या पद्धतीने तुम्ही वांग्याचा भरीत बनवून पहा। शेंगदाण्याचा कलर चेंज झालेला आहे। हे पहा, छान शेंगदाणे भाजले गेलेले आहेत। आता आपण गॅस बंद करूया आणि ह्याला थंड करून घेऊया। शेंगदाणे आपले छान थंड झालेले आहे। आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया। हे पहा, त्यामध्ये शेंगदाणे घालूया। सालं आपल्याला काढायची नाही आहे। आता त्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या घालूया, 4 आल्याचे तुकडे घालूया, सोलून घेतलेल्या लसणीच्या पाकळ्या घालूया, कोथिंबीर घालूया आणि ह्याला छान वाटून घेऊया जाडसर। हे पहा, या पद्धतीने आपण जाडसर शेंगदाणे वाटून घेतलेले आहे। आता हे आपण एका वाटीत काढून घेऊया। या ठिकाणी आपलं वांगही छान थंड झालं आहे। आता जी वरची सालं आहेत ती आपण काढून घेऊया। हे पहा, जेवढी सालं निघत आहेत तेवढी आपल्याला सर्व काढून घ्यायची आहेत। अगदी सोपी पद्धत आहे। हे पहा, या प्रकारे आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत। हे पहा, सर्व सालं आपण काढून घेतलेली आहे। आता आपण इथे मॅशर घेतला आहे, त्याच्याने आपल्याला वांग मॅश करून घ्यायचं आहे। हे पहा, अगदी सोपी पद्धत आहे।
छान मॅश करून घ्यायचं आहे. छान आपलं वांगं मॅश झालेलं आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. भरीत बनवण्यासाठी पहा, आपण इथे एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतले. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालूया. जिरं पहा छान फुललेलं आहे. कढीपत्ता घालूया. आता आपण बारीक चिरून घेतलेले कांदे घालून घेऊया. भरीत बनवण्यासाठी आपल्याला कांद्याचा जरा जास्त वापर करायचा आहे, म्हणजे छान लागतं भरीत. आता आपण कांदे परतवून घेऊया. छान परतवून घ्यायचं आहे. कांदा नरम होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे, एक 2-3 मिनटं. कांदा पहा छान लालसर झाला आहे. आता आपण भाजून मॅश करून घेतलेलं वांगं घालून घेऊया. मिक्स करूया. छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण लगेच मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घेतले, ती घालूया. 1 चमचा मालवणी मसाला. आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. छान पहा मिक्स झालेला आहे. आता आपण जे शेंगदाणे भाजून जाडसर वाटून घेतलेले ते घालून घेऊया. छान एकजीव करून घेऊया. अगदी सोपी पद्धत आहे आणि चवीला खूप छान लागते. या पद्धतीने तुम्ही वांग्याचं भरीत बनवून पहा. हे पहा छान मिक्स झालेलं आहे. आता यावरती आपण 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण घालूया. आता झाकण काढून घेऊया. हे पहा छान तेल सुटलेलं आहे. एकदा आपण फिरवून घेऊया. छान आपलं वांग्याचं भरीत तयार झालं आहे. हे पहा मस्त. आता आपण गॅस बंद करूया. कोथिंबीर घालूया. छान मिक्स करून घेऊया. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.